200 ग्रॅम बेसन, चिरलेली कोथिंबीर, चिरलेला कांदा, टोमॅटोची प्युरी, हळद, मीठ, लाल तिखट मसाला. बेसन मध्ये चिरलेला कांदा टाकणार आहोत. मग थोडी त्यात हळद टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. लाल तिखट मसाला, नंतर कोथिंबीर घालूया. आणि सर्वात शेवटी टोमॅटोची प्युरी टाकून आपण हे मिश्रण तयार करून घेऊया. मिश्रण जाड असल्यास आपण त्यात थोडे पाणी टाकू शकतो. आता हे मिश्रण रेडी झालेले आहे. गॅसवर तवा ठेवून त्यात थोडे तेल टाकणार आहोत. तेल गरम झाल्यावर आपण पळीच्या साहाय्याने आपण गोल पोळा टाकणार आहोत. दोन्ही बाजूने हा पोळा छान शेकून घेणार आहोत. आता हा बेसन पोळा खाण्यासाठी रेडी आहे. चला तर मग सर्व करूया. पौष्टिक असा बेसन पोळा तुम्ही गरमागरम कधीही खाऊ शकता.